नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने तांदळाचे घावणे कसे करायचे हे पाहूया। त्यासाठी आपण 2 वाट्या तांदूळ 3 तास भिजवून घेतलेले आहे। आपण इथे जुना तांदूळ घेतलेला आहे। चवीनुसार मीठ, तेल। सर्वप्रथम हा तांदूळ आपण मिक्सरला बारीक असा वाटून घेऊया। हे बघा, याप्रमाणे आपण असं वाटून घेतलेलं आहे। आपण थोडंसं पाणी टाकूया ह्याच्यामध्ये। एक पेला आपण पाणी टाकूया। याप्रमाणे आपल्याला बॅटर ठेवायचं आहे। जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही। आणि घावन जेव्हा आपण टाकणार तेव्हा हे सारखं असं ढवळून घ्यायचं, पीठ खाली बसतं म्हणून। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। मिक्स करूया। इथे घावणे बनवण्यासाठी मी पॅनचा वापर केलेला आहे। पॅन आपला छान गरम झालेला आहे। आपण तेल लावून घेऊया। तेल लावण्यासाठी मी नारळाची शेंडी घेतलेली आहे। असं आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे। पीठ आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे आणि पेल्याच्या साहाय्याने आपण घावण टाकून घेऊया। हलकंसं फिरवून घेऊया। गॅस मोठा ठेवायचा आपल्याला। हे बघा, 2 मिनिटांमध्ये साईडच्या कडा असं सुटलेल्या आहेत। हे बघा, आपण हा पलटी मारून घेऊया। बघा, छान असे आपले घावणे झालेले आहे। गॅस आता आपण स्लो करूया। हे बघा, छान आपला जाळीदार घावणा झालेला आहे। अशी आपण एक जाळी घेतलेली आहे, ह्यावरती आपण घावणा ठेवून घेऊया। हे बघा, छान असा आपला घावणा झालेला आहे, एकदम पातळ आणि असा जाळीदार। या प्रकारे आपण सर्व घावणे करून घेऊया। गॅस आता आपण पुन्हा फास्ट करूया आणि तेल लावून घेऊया। असं हे पीठ घेताना ढवळून घ्यायचं आहे। हे बघा, असं टाकून घ्यायचं आपल्याला। गॅस मोठा ठेवायचा आपल्याला। आपले मालवणी पद्धतीने तांदळाचे घावणे झालेले आहे। ही रेसिपी घरी तुम्ही नक्की बनवा आणि आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।